त्या बैलानं आयुष्यातल्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामधली एकही गाडी सोडली नाही असा बैल आपण बघणार आहे आज, ज्याचं नाव आहे जर्सी। दिसायला जर्सी पण पळायला मात्र खिलार बैलालाही लाजवल असा तो जर्सी बैल, ज्याची आज आपण ओळख करून घेणार आहे मित्रांनो, ज्यानं काळ गाजवला। मित्रांनो, आपण या ठिकाणी कडेगाव तालुक्यातील, सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुका आणि या कुंभार गावामध्ये, ज्या वस्तीवरती, ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फक्त 2 वर्ष पळाल्यानंतरही महाराष्ट्रामध्ये ज्या बैलानं नाव गाजवलं होतं, हिंद केसरी मैदान गाजवलं होतं, असा हिंद केसरी बैल जो साधारण 95-96च्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होता, असा जो जर्सी बैल, याच ठिकाणावरती तो बैल जन्माला आला होता आणि ज्यानं महाराष्ट्र गाजवला होता, त्याची आपण ओळख करून घ्यायला आलोय। आज या जर्सी बैलाच्या दावणीला जो पळतोय तो शेऱ्या नावाचा प्रसिद्ध बैल। जर्सी बैल काय होता, कसा होता, त्याची जन्म कहाणी काय होती, याची सविस्तर माहिती आपण करून घेणार आहे। जर्सी बैल ज्यांनी सांभाळला, ज्यांनी संगोपन केलं, लहानाचं मोठं केलं आणि महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा जर्सी बैल त्या काळचा, त्याची माहिती आपण घेणार आहे। आपला जर्सी बैल, त्याचा जन्म झाला देशी गाईला। देशी गाईला झाल्यानंतर ते आमच्या दावणीला बैल पांढरी खिल्लारी, आमच्या खिल्लारी गाया होत्या, त्यामुळं त्या जर्सीचं आम्हाला काय त्याचं कौतुक पहिल्यांदा वाटलं नाही। आणि त्याचा जन्म झाला मिरग नक्षत्राव, पालीची यात्रा होती खंडेरायाची। खंडोबाची यात्रेला मी गेलो, आमची घरी माणसं असताना आमची गाय येली। गाय आल्यानंतर त्याला झाला जर्सी। जर्सी झाल्यानंतर परत मी आलो देवासनं आल्यानंतर ती जर्सी खोंड बसलेला होता। मी लक्ष दिलं त्याच्याकडे, म्हणलं ही काय काळकीट झालं आहे, आपली बैल कसली खिलारी। आणि पहिल्यापासून आमच्या आबासनी नाद होता बैलांचा, 4-4 बैल ही दावणीला असायची। त्यांचंच आम्हाला ही प्रधान्य मिळालं वडिलांचं। तिने इकडं तिकडं करून लोकांच्या चाकऱ्या केल्या, मजुरी केली, तिने जमिनी इथं घेतल्या आणि त्यांचंच आम्हाला आशीर्वाद आईवडिलांचा। त्यानंतर जर्सी जन्मला, जर्सीचा जन्म झाल्यावर तो गुरात हिंडा गेला। आम्ही गुराकडेच जात होतो, आमच्या गाया होत्या 7-8। मग गावातल्या गाया ही कुणाच्या असायच्या, ती जर्सी काय करायचं, वर्षा 6 महिन्याचा असताना ती उकरायचं आणि गायांच्या अंगावर जायचं। मग आम्हाला ही पुढं म्हणजे एवढं हे असं होईल काय वाटलं नव्हतं, त्याच्याकडं आमचं लक्षच नव्हतं। लक्ष नसताना पुन्हा ती गायांनी दमवायला लागल्या वर्षाभरात आम्ही त्याला जागेवर बांधलं बैलात। 6 महिन्याचा बैल असताना, वासरू असताना गाय चरायला जायच्या आमच्या माळाला, त्यावेळेला तो गायना मारायचा म्हणून बांधून घातला। आणि नंतर 1-1.5 वर्षाचा झाल्यानंतर भाजीपाल्याच्या तरकारीला आम्ही बैलगाडी पलूस, कुंडल, कुंभारगाव, किर्लोस्करवाडी ह्याच्यासाठी का नाही तरकारीला बैल मोठ्या गाडीला झोपून न्यायचं। 15-16 करंट 40-45 किलोचं असायचं। तो चांगला 1-6 वर्षाचा झाला। 1-6 वर्षाचा, 1.5 वर्षाचा होत गेल्यानंतर तरकारीला एक घरचा बैल होता, त्याला पाऊंड नव्हता, तो पळायचा म्हणून पाऊंडाचा बैल म्हणून आम्ही एक बैल चांगला असायचा त्याच्याबरोबर जोडून आम्ही ती तरकारीला न्यायला लागलो। तरकारीला नेता तो बैल आमचा वासरू असून सुद्धा त्या मोठ्या चांगल्या बैलाला आमच्या चढतं जायचं, माणसाला भ्यायचं नाही, बाजारात गेलं तर भ्यायचं, मारायचं। मग त्याच्याकडं चांगलं रगील गुण असल्यामुळं आमच्याकडं 1.5-2 वर्षाच्या आसोपास आल्यावर ना आमच्या गावात एक यात्रा भरली, गावची निलाताईची यात्रा। आणि आम्हाला सहजच वाटलं की आपल्या गावच्या यात्रेत आपला खोंड कसा पळतोय बघायचं। आणि ह्या दृष्टीनं आम्ही कोतीचा बैल घातला, चायना मामाचा। आणि त्या काळात चायना मामानं बैल बघितला नसल्यामुळं त्या काळात चायना मामाला आम्ही 500 रुपये दिलं होतं। वायदे म्हणतो आता, ती वायदे, आता वायदे हा शब्द आहे, पण त्यावेळेला ती वायदे नव्हती, पण 500 रुपये वाहन भाडं म्हणून त्याला आम्ही मामाला दिलं आणि बैल घातला। बैल घातल्यावर ना गट पास झाला।
दिलीप रुपनर आमच्या गाडीवर ड्रायव्हर असायचा. तो बरेचसेच रुपनर कंपनी असायची आमची अमरापूरची, आणि त्यांचं ना आमचं चांगलं जिव्हाळ्याचं नातं असल्यामुळं त्याने आम्हाला बैल दिला. बैल आपला कुंभारगावमध्ये पळाला, चांगल्या पद्धतीने पळाला. खोंड फायनलला गाड्या आमच्या चारीची चारी धावायला गेल्या. 1 नंबरला सुळेवाडी अण्णाचा आणि रसवाल्या तात्याचा गाडी 1 नंबरला, 2 नंबरला निलाताई पसंत कुंभारगाव जर्सी, 3 नंबरला मगदूम सर आंधळी आणि 4 नंबरला लक्ष्मण लाड तात्या कुंडल. चारही झेंड्याबरोबर गाड्या धावायला लागल्या. बरोबर दोरीला यायला गाडी 1.5 फुटानंच गाडी आपली कमी पडली सुळेवाडी अण्णाच्या आणि तात्याच्या बैलाबरोबर. त्यावेळेला नामांकित गाडी आलेल्या असतानासुद्धा आमचा एवढा बैल पळाला. असं वाटल्यानंतर आम्हाला वाटायला लागलं की आपला खोंड चांगला पळतोय जर्सी असून, म्हणून आम्हाला चांगला त्याचा अभिमान वाटायला लागला. आणि आम्ही आपलं 2-4 मैदानं केली, पण 4 मैदानाला तो बैल आपण घातलेला तो 1000-1100 फूट आले की कमी पडायचा. 2-4 मैदानं झाली आमची गाडी पडायची, आणि प्रत्येकजण म्हणायचं हातात गेले आणि फुटात गेले, हातात गेले आणि फुटात गेले. हातातली आणि फुटातली मी त्यांना म्हटलं किती दिवस बघणार आहे तुम्ही. अशा पद्धतीनं आपण एक दिवशी कोतीचा नायकाचा बैल घालूया आणि आपला एक घालूया, तर ती तयार व्हायची नाही ती, आणि झाली तयार तर ती बैल मारतोय म्हणून तयार व्हायची नाही ती. आम्ही दुसऱ्या मैदानाला कराड तालुक्यात गेलो, आणि त्या ठिकाणी गट आमचा 12वा पळायचा, म्हणजे 12व्या गटात आमचं नाव टाकलं. पण मी म्हणलं माझ्या मामांचं गाव आहे, आणि माझ्या मामांच्या गावात मला का नाही 6व्याच गटात पळायचं आहे. 6व्याच गटात पळायचं आहे म्हटल्यानंतर त्या 2 कार्यकर्त्यांनी मला म्हणले, पाहुणं तुम्ही म्हणताय तर का नाही 6व्या गटात तुमची गाडी पळवतो. आणि गाडी माझी 6व्या गटात पळाली, आणि त्यांना मी एकच बोललो होतो की माझ्या मामाच्या गावातनं मला पहिला नंबर न्यायचा आहे. आणि त्या ठिकाणी माझी 6व्या गटात गाडी पळाली. गट शेमी पळाल्यानंतर आम्ही फायनलला चालू झालं. फायनलला चालू झाल्यावर ना एक गाडी आपली म्हणली बैल सुटलाय म्हणले, आणि गाडी सोडली. आणि गाडी सोडल्यावर ना आम्हाला तिथं त्या ठिकाणी 3रा नंबर दिला. पहिला दिला नाही, दुसरा दिला नाही, 3रा दिला. 3रा दिल्यानंतर आम्ही आपलं बक्षीस घेऊन आलो निघून. पुन्हा आमचं 4थं मैदान अशाच चांगल्या पद्धतीनं झालं. पण विट्याच्या मैदानावर आम्ही गेलो, आणि विट्याच्या मैदानावर आम्हाला का नाही गटाला आम्ही चांगली आमची आंधळीची गाडी गटालाच होते. आणि गटाला आंधळीची गाडी झाली की परत कराड तालुक्यातली काल्याची गाडी आम्हाला शेमीला होते. शेमीला चांगल्या पद्धतीनं गाड्या पळायला त्या ठिकाणी आपली गाडी शेमीला लागली. आणि फायनलमध्ये मात्र आम्ही 1 नंबर चाकोरीला, 2 नंबर चाकोरीला निवास तात्याची गाडी हिऱ्याची होती आणि इंजान, आणि 3 नंबर चाकोरीला आमचा रामभाऊ जोशी अंबरनाथवाल्याचा राजा आणि वाघऱ्या ही गाडी होती. तर त्या ठिकाणी गाड्या पळत असताना आमचा जर्सी चितार पब्लिककडनं असल्यामुळं आमच्या तुम्हाला सांगायचं खाकी वर्दीवालासुद्धा 300 फूट बैलाच्या मागं पळाला होता अगदी आनंदानं. आणि तो म्हणे की बाबा हा बैल कसा पळतोय म्हणून मी पळत होतो. एवढे म्हणजे अभिमान होता प्रत्येकाला. आणि त्या ठिकाणी आम्ही मैदान मारलं, आणि आमचे आमदार हनुमा पाटील साहेब त्या ठिकाणी होते बक्षीस द्यायला, आणि त्यांच्या हस्ते आम्ही ते बक्षीस आणलेलं आहे. 11,500 रुपयेचं पहिलं बक्षीस 1997-98 सालचं. आणि त्यानंतर 7व्या दिवशी आम्ही सदाशिवगडला गेलो होतो, आणि सदाशिवगडवर गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी सौतेली वागणूक मिळाली. गट सोडलं. गट सोडताना गाड्या आमच्या का नाही पळायला गेल्या, आणि 4 गाडीवानांनी सांगितलं झेंडा पडला तर गाडी सोडायच्या नाहीत. आणि आमचीच गाडी फक्त झेंडा पडल्यावर आली पळत, आणि मध्यंतरी ड्रायव्हरनं मागं बघितलं तर गाड्या दिसत नाही त्या, म्हणून परत बैलाला ओढून धरून गाडी आमची थांबवली आणि मागं नेली. आमच्या चितारच्या म्हणजे जर्सीच्या नाकातनं रक्त यायला लागलं. तिथं मोठा दंगा झाला. झेंडावाला झेंडा टाकून गेला, आणि झेंडा टाकून गेल्यानंतर पुन्हा तो मालक गाड्या मैदान भरवणारा आला, आणि तो म्हटला विठ्ठल आता रितसर मैदान भरवूया आणि घ्या गाडी. त्यावेळेला रितसर मैदान पळायला गेलं, आणि गटाला गाडी लागली.
आणि सेमीला आम्हाला गाडी आमची मारायसाठी भांडेवाडीची गाडी पुणे जिल्ह्यातली मागवून घेतली होती आणि ती गाडी आम्हाला मधनं लावली होती आणि आमची गाडी बाहेरनं कोचीच्या बैलाकडनं गाडी थोडी चकरायची आणि गाडीला गती कमी लागायची, तरी ती गाडी 15 फुटानं आम्हाला सेमीला पुढं लावली होती. आणि प्रत्येकाच्या बक्षीस चालू झालेलं. आज कोणाची गाडी मरते आणि कुणाला कोण मारतंय. त्याच वेळेला आमची गाडी 15 फुटानं मागं असतानासुद्धा त्या गाडीला आम्ही 15 फुटानं मारल्यानंतर त्या मालकाला तो मालक म्हणला होता, मी 5,000 रुपये भाडं देतो, तुम्ही ह्या मैदानावर या. आणि त्या ठिकाणी गाडी मारल्यावर ना गाडीवान काय गरीब नसतो, रगेल असतोय. गाडीवान गरीब नसतोय, बोलायला सगळ्या गोष्टीला रगेल असतो. त्यामुळं तो म्हणला मला 5,000 रुपये पहिल्यांदा दे आणि ही गाडी मला मारायला म्हणजे आणल्याशी मला ही म्हणला परमेश्वराला सुद्धा गाडी मारणार नाही. पब्लिकमध्ये एवढी गाडी पळते या, पब्लिकमध्ये 300 फुटात गाडी दिसत नव्हती डोळ्याला, एवढं मैदान मारायची. आणि त्या ठिकाणी आमचं फायनल चालू झालं आणि फायनल चालू झाल्यावर आम्ही एकच ठरवलं की जे मालक ज्या मैदानावर भरवलं त्या गाड्याबरोबर म्हणजे हिऱ्याची गाडी होती आणि हिऱ्याच्या गाडीवर लक्ष ठेवून आम्ही झेंडा पाडला. पण आम्हाला गाड्या अंधारात असल्यामुळं आमच्या ड्रायव्हरला ढेकाळ मारलं, दगडं मारली आणि चांदीचं कडण ते तिथं बक्षीस होतं, 1 ताट आणि बक्षीस. त्या वेळेला ते ढाल, चांदीचं कडं, ड्रायव्हरला चांदीचं कडं, ढाल आणि ताट अशा पद्धतीनं बक्षीस होतं. 3 नंबरचं बक्षीस आम्हाला दिलं. मी बक्षीस घेतलं, नमस्कार केला आणि दिवसभर जे काय आम्हाला जे झालेलं ते सांगितलं. तुम्ही असं केलं, तसं केलं, ठीक आहे म्हटलं, नमस्कार केला आणि मी आलो. आणि आम्ही काय नाही, एक 8व्या दिवशीच गाडी आम्हाला जे त्रास दिलेली गाडी आम्ही धरली आणि गाडी आम्ही ती शेमीलाच मारली. शेमीला 8व्या दिवशी गाडी मारली तोंडोलीवर. आणि मोठं मैदान जवळजवळ आमचं शेमी झालं म्हणजे फायनल झाल्यासारखं झालं. आणि त्या ठिकाणी आम्ही जवळजवळ 40 ते 50 किलो गुलाल उधळला शेमीलाच. अशा पद्धतीनं आम्ही आमच्या चितारचा का नाही सगळा हे झाला गाड्याचं मैदान. आणि त्यावेळेला पुन्हा इतर ठिकाणी गेलो मैदानाला आणि शेवटी आमचं एक मैदान काशेगावला ड्रायव्हर फितूर करून आमची गाडी बाहेर काढली होती. त्यावेळेला ते एक मालक मला म्हणला, इटल तुझा बैल कडनच पळतो. त्यावेळेला मी बोललो, आमच्या बैलाला वेळ वाईट आल्यामुळं आज कडनं पळाला आहे. त्यावेळेला आमचे गाववाले काय म्हणले की बाबा रे आज ड्रायव्हरलाच मारूया, एक हात लावायचा नाही. कोणी म्हटलं त्याला दुसऱ्या मैदानावर बसवायचा नाही, पण हात लावायचा नाही. नंतर आम्ही सुद्धा का नाही इतर ठिकाणी मैदानावर गेलो, त्या ड्रायव्हरला बसवलं नाही, पुन्हा त्या ड्रायव्हरनं सुद्धा माफी मागितली आमची. अशा पद्धतीनं आम्ही सगळ्या आमच्या चिताराचा का नाही काळ चांगल्या पद्धतीनं गाजला. आणि एवढ्या ह्याच्यातनं तो की आमच्या मैदानावर गेल्यानंतर ते व्यसन धरू द्यायचा, गावावर आल्यानंतर तो अजिबात व्यसन धरायचा नाही. आणि एक दगड असायचा त्याच्या पुढं टाकलेला, दगडावर झोपून मान टाकून झोपायचा, पण तो घरात कुणालाही मारायचा नाही. माझा मुलगा लहान असतानासुद्धा 1 वर्षाचा मुलगा म्हणजे 4-5 महिन्याचा मुलगा त्याच्या पायाला धरून उभा राहिला होता. एवढ्या मारक्या बैलाला सुद्धा तो पायाला धरून उभा राहिला होता. माझ्या रूममध्ये बैल असायचा, बाहेर त्याला ही नसल्यामुळं म्हणजे गोटा नसल्यामुळं त्याला का नाही तो मुलगा माझा खॉटवरून उतरला आणि पायाला धरून उभा राहिला, तरी त्या बैलानं म्हणजे त्याला मारला नाही, एवढा तो गुन्हे होता. पब्लिकमध्ये गेल्यानंतरसुद्धा प्रत्येक जणाला वाटायचं अरे वेगळंच कुंभारगावचं जर्सी पळतंय, वेगळंच पळतंय म्हणून प्रत्येकजण मैदाना दिवशी का नाही मैदानावर यायचा जर्सीची गाडी पळायला. मला एक जण तरी म्हणजे आपले भाऊ म्हणले गौंडवाडीचे की अरे तू संध्याकाळचा कुंभारगावमध्ये कोतवाला दौंडी द्यायला सांगतोस का काय अड्ड्यावर जायचं म्हणून. आमच्या गावातला एकही माणूस म्हणजे 12-15 वर्षाच्या मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत कोणी थांबायचं नाही, सगळे मैदान बघायला यायचे. अशा पद्धतीनं 2च वर्षात आमच्या चितारनं सगळ्याच्या हृदयात घर केलं. सीझन संपल्यानंतर आम्ही पहिलंच मैदान कदमवाडीचं घेतलं आणि कदमवाडीच्या मैदानामध्ये आमचा गट निघाला, सेमी निघाला आणि फायनलला गाड्या सुटल्या. आणि जवळजवळ 150 ते 200 फूट दुरी राहिलेले असताना आमच्या दुःखाचा दिवस उजाडला. आमच्या त्या ठिकाणी बैलाचा पाय मोडूनसुद्धा बैलानं बाजूची गाडी पास होऊ दिली नाही. गाडी पास झाली दुरीवरनं
आणि गाडी मुरडून आणल्यावर बैल खाली बसला. त्यावेळेला कळालं की आम्हाला आमच्या बैलाचा पाय मोडला आहे म्हणून. आणि ह्या वेळेला आम्ही बैल बसल्यानंतर बैल जानकारांना दोघा चौघांना आणून दाखवला तर ते म्हणले कंप्लीट बायाच्या चिंबोळ्या झालेल्या आहेत. त्या चिंबोळ्या झाल्या त्या म्हटल्यावर आम्हाला कळायचं बंद झालं. आणि एवढं आम्हाला वाईट वाटलं की आमचा बैल एवढा पळणारा मुंबईला जाणार होता बैल आमचा, पण आम्हाला म्हणजे ही आमच्या अपेक्षाच फोल ठरल्या सगळ्या गोष्टीनं. नंतर आम्ही त्या बैल भरून आणला. बैल भरून आणल्यानंतर आम्हाला मैदानावर जावं वाटायचं नाही. आमचे गाववाले जायचे मैदानावर 5-6 जण आमचे रंगाभाऊ हे सगळे आणि शंकरांना तलाटे जयसूभाऊ आमचे नामांकित सगळे गाववाले बघायला जायचे मैदान. आणि विठ्ठल सूर्यवंशी आणि प्रत्येकाला जर्सीची आतुरता वाटायची. आणि जर्सीचं नाव काढलं की काय गाववाले म्हणायचे तो जर्सी मेला. जर्सी मेला म्हटल्यानंतर आमचे गाववाले ऐकायचे आणि आमच्याजवळ येऊन म्हणायचे अरे असं असं घडतंय. ते म्हणते जे जर्सी मेला. अरे कुणाच्या तोंडाला हात लावायचा नाही म्हणलं. जो काय बोलल ती बोलल, तुम्हाला काय करायचं आहे. आणि आम्ही आमचा वाटचाल चालायची, दवापाणी बघायचो. साळुंके डॉक्टर देवराष्ट्राचे म्हणून आणि त्यांच्याबरोबर लोखंडे डॉक्टर गुरु साळुंके डॉक्टरचे हे दोघांना आणून दाखवल्यानंतर त्यांच्या एक डोक्यात आलं की हा बैल आपला. आणि साळुंके डॉक्टर बोलले होते की मी ह्याला अनेक एकदा पळवणार आहे. परमेश्वराला माहिती, पण आम्हाला काय कळायचं नाही. पण मला वाटायचं नाही की हो पळलं असं नाही. पण साळुंके डॉक्टर म्हणायचे आले की मी ह्याला एक वेळ पळवणार आहे अजून. बरं ठीक आहे साहेब तुम्ही पळवा. मग त्याने 5 जिल्ह्याचं कडे डॉक्टर, सांगली जिल्ह्याचा, सातारा जिल्ह्याचा, कोल्हापूर जिल्ह्याचा, आणि पुणे जिल्ह्याचा 5 जिल्ह्याचं डॉक्टर गोळा केलं. आणि सागरेश्वरमध्ये एक दिवशी त्यांना जेवणाचा कार्यक्रम घेऊन आम्हाला सांगितलं बैल घेऊन या. आम्ही त्या ठिकाणी बैल घेऊन गेलो आणि झाडाला असा बांधल्यानंतर पुण्याच्या रेसच्या घोड्याचं पाय चेक करणाऱ्या डॉक्टरने त्यांना सांगितलं बाबा ह्याचा एल्बो जॉईंट निसाटला आहे. आणि एल्बो जॉईंट निसाटल्यानंतर तो मग साहेबांना म्हटलं कसा कसा, तर त्यांनी त्या औषध आम्हाला सांगितलं होतं कॅपिन सायट्रेट आणि नॉर्मल सलाईन. नॉर्मल सलाईन ह्या 3 साळुंके डॉक्टरला सांगितलं अशा पद्धतीने तुम्ही ते औषधं द्या आणि हे सरळा होईल. मग त्या पद्धतीनं डॉक्टरने का नाही 300 mlचं एल्बो जॉईंटला औषध दिलं म्हणजे इंजेक्शनद्वारे. आणि 15 दिवसानं लगेच 250 mlनं दिलं. आणि दुसऱ्या 15 दिवसानंतर 150 mlनं दिलं. त्यावेळेला बैलाचा म्हणजे पहिल्या सुरुवातीच्या ह्याला चांगला हत्तीच्या पायासारखा पाय झाला होता 300 mlचं दिल्यानंतर. आणि तो बरोबर सांधा बसला बैलाच्या भार दिल्यावर. आणि बैलाचा भार दिल्यानंतर सांधा बसला. विट्याचे एक म्हणजे डागणारे कदन माने म्हणून, रामभाऊ माने म्हणून विट्याचे, त्यांना आणून डागला बैल 1-2 वेळ. त्यांनी बी सांगितलं बैल चांगला पळणार आहे, काय अडचणीच नाही. मग आम्ही आपलं वासरं वगैरे शिकवून पळवायला लागलो. आणि नंतर म्हणजे पहिल्या मैदानावर आम्ही गेलो. पहिल्या मैदानावर गेल्यावर आळसूनला गेल्यावर आपलाच बैल घेऊन पळवला. चांगला पळतोय म्हटल्यानंतर पुन्हा दुसरी मैदानं करायला लागलो. मग काय नामांकित बैल पळणारी होती पहिली. म्हणजे आमचा बैल मोडल्यानंतर दुसरी बैल लगेच पळायला सुरुवात झाली. मग ती बैल 1-1 नंबर घ्यायला लागली. आणि 1-1 नंबर घेणाऱ्यांच्याकडं आम्ही गेलो एकांशी बैल मागायला. तर त्यांनी सांगायचं आता बैल तुमचा लांगडा झाला आहे, आता वासरं शिकवा, तुम्ही मैदानावर येऊ नका. मग ह्या दृष्टीतनं आम्ही मैदानावर ज्याने आम्हाला वासरू शिकवा म्हणले त्यांची आम्ही कोळ्यावर गाडी मारली. कोळं राजबुवास कोळं कराड तालुक्यातलं एकदम त्या ठिकाणी मारली. आणि पायरा त्या ठिकाणी आमचा वारणा हॉटेलवाजा रफिक शेठचा बैल होता. आणि रफिक शेठच्या बैलाबरोबर आम्ही गटालाच ती गाडी मारली वासरं शिकवा म्हणणारे. पुन्हा ती लगेचच ती वासरं शिकवा म्हणणाऱ्याची गाडी आम्ही चिखलकोटांच्या ह्याला फायनलला आम्ही 1 नंबर घेतला आणि त्यांनी 2 नंबर घेतला. आणि 3 नंबर पुन्हा लगेचच आम्ही येडोपाळ्याला गेलो. आणि येडोपाळ्याला गेल्यानंतर आमच्या बैलाचा तेजी गाडी गटाला मारल्यानंतर पुन्हा फायनल आणि आमच्या बैलाचा पाय मोडला. अशा पद्धतीनं आमच्या बैलाचा परत नंतर आम्ही काय बैल पळवला नाही.
अशा पद्धतीनं 2च वर्षात आमच्या चितारनं सगळ्याच्या हृदयात घर केलं आणि तो बैल आम्ही मरेपर्यंत आमच्या दावणीला अगदी चांगल्या पद्धतीनं सांभाळला. बाकी दुसरं काही नाही. दहा 12 वर्षे मैदानं बंद पडली होती. 10-12 वर्षे मैदानं बंद का पडली होती? सरकारनं वरून आदेश सोडला. का सोडला आदेश? तर लोक काय करायला लागली, मैदानावर बैलाला मारहाण करायला लागली. मारहाण करायची, कोण काय टोचा माल लावायचा, रक्तारोड बैल व्हायची, असं व्हायचं. बैलांनी फोका मारायच्या, बैलांनी चाबाक मारायचं, बैलांची शेपटं चावायची. पर हे लोकांनी सगळे विसरून गेलं पाहिजे. बैल आता नुसता थापो पळायला पाहिजे, नुसता हातावर पळायला पाहिजे. कुणी काठी मारायची नाही, कुणी फॉक मारायची नाही, नियमाचं पालन करायचं. तर ही पुढं अजून दिवस चांगलं चालतेलं. आणि भव्यतव्य तुम्ही मारहाण करायला लागला तर काय व्यवस्थित नाही. शेवटी ती जनावर आहे, मुक्का आहे. मारहाण अजिबात चालणार नाही. आणि पंचांनीसुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मैदानं पार पाडली पाहिजे ती व्यवस्थित लक्ष ठेवून. जो मारहाण करतोय तिची गाडी बाद करा, पण ही व्यवस्थित चालून द्या. 12 वर्षाचा काळ गेला आहे शेतकऱ्याचा. शेतकऱ्याचा ह्यो नाद आहे. ही असे नाही बैल पळवायचं, तेव्हा ही कडेला गेलं पाहिजे. ही सगळ्यांनी मार्गदर्शन करून व्यवस्थित चाललं पाहिजे मैदान गाड्याचं. बघतोय आम्ही मैदानावर तरुण वर्गात संयमाची खूप कमी आहे. म्हणजे प्रत्येकाला वाटतंय की आपला बैल नेला आहे, वासरू जरी नेलं तर त्याला वाटतं की आपला नंबर आला पाहिजे. ज्याचा बैल पळणार आहे त्याचा नंबर येणारच आहे. ज्याचा जो गुलालात राहील ते त्याच्या बैलाचं यश असते. पण आजकाल तरुण वर्गात संयम दिसतच नाही. की प्रत्येकाला असं वाटतं की आपला बैल नंबरात आला पाहिजे. आता आपल्या बैलानंच नंबर घ्यावा यासाठी बैलाला अंगठी लावणे, शेपट चावणे किंवा शेपट मोडून टाकतात. ह्या पद्धती बंद करा. किंवा बैल जुंपण्याच्या अगोदर बैलाला तापवलं जातं, मारलं जातं, त्याच्या डोपरावरती दगड मारले जाते. बाबा तो शेतकरी किंवा बैलाचा मालक तर हाताच्या फोडाप्रमाणे त्या बैलाला जपत असतोय. त्याला आपण मारायचं नाही. तुमचा बैल पळतच असेल तर त्याला काय करायची गरज पण भासणार नाही. ती हीच विनंती आहे की बाबांनो, बैलाला मारहाण करू नका, बैलाला त्रास देऊ नका. बैल त्याच्या कलानं त्याला पळू द्या. जो तुमचा बैल जर पळण्याच्याच ह्याचा असेल तर येईल ना नंबर तुमचा. तुम्ही त्याला मारून हे करण्यापेक्षा त्याला त्याच्या ह्यानं पळून द्या. म्हणजे बैल पण सुखी राहील आणि माणूस पण सुखी राहील. मित्रांनो, कुंभारगावचा जर्सी नीलाताई प्रसन्न कुंभारगाव मैदानात येत आहे. ही आरोळी ही घोषणा आता ऐकायला मिळणार नाही, कारण जर्सी आज आपल्यात नाही. पण आज मैदानामध्ये गावदेवी प्रसन्न, भैरवनाथ प्रसन्न, लक्ष्मी प्रसन्न, रेणुका माता प्रसन्न अशा अनेक देवांची नावं आणि अनेक प्रसिद्ध बैलांची नावं घेतली जात आहेत आणि मैदानामध्ये बैल पळत आहेत. ही अशीच परंपरा चालू राहण्यासाठी खरोखरच आज जो संदेश मोलाचा आपल्याला मिळाला की मैदानं रीतसर घ्या, नियमाचं पालन करून घ्या आणि जर्सीसारखे, अंबरनाथच्या राजासारखे, बावऱ्यासारखे असे बैल तयार झाले पाहिजेत.